or can I add chickpeas? नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर राखी पौर्णिमेच्या, नारळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी अमेरिकेत आहे, तर माझी पहिली राखी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे. तर म्हणजे असं काही नाही, तिकडे पण नेहमीच म्हणजे भावासोबत वगैरे असं नेहमीच व्हायचं असं काही नाही, बाहेर राहत होतो त्या कारणाने. पण मला असं वाटतं की म्हणजे भाऊ वगैरे ठीक आहे की आपण स्टेटस ठेवतो दुरेत वगैरे म्हणून सख्या भावाचं किंवा ब्लड रिलेशनमध्ये. पण मला असं वाटतं की नेहमीच्या डे टू डे लाईफमध्ये जे खरी त्याची जबाबदारी घेतात आणि म्हणजे आपल्याला कधी काम पडलं तर आपल्याला म्हणजे आपलं रक्षण करतात म्हणा किंवा आपल्याला मदतीला येतात, अशांसाठी पण हा दिवस सेलिब्रेट केला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मग आज खास मी माझ्या फॅमिली फ्रेंड्सला बोलवलं आहे रक्षाबंधनानिमित्त जेवणासाठी. तुम्हाला सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन आणि खास करून माझ्या भैयाला, दीपू भैया, विकास, विशाल सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. मिस यू. तर चला बघूया मग आता कसं होतंय आमचं सेलिब्रेशन. तर तयारी सुरू झाली आहे इथे राखी मी बनवण्यापासून. राखी बनवून घेते इथे. तर मी असे स्टिकर टाईप, म्हणजे स्टिकर नाही आहेत हे, असे आहेत बघा फुलांच्या शेपचे, कार्डबोर्डचे. तर मी असंच आणलं होतं, मला आवडते म्हणून. तर मग मी आता ते यूज करते ॲक्च्युली. नाहीतर मी हे असंच एक कार्ड घेतलं होतं, जेणेकरून मी त्याला म्हणजे मागच्या वेळी जेव्हा बनवलेलं ना मी असं कट करून एका शेपचं त्याच्यावर असं ह्या स्टोननं वगैरे असं वर्क करून मी बनवत होते. पण हे ऑलरेडी फ्लॉवर्स आहेत, तर मग मी यावेळेस म्हटलं की मी त्यालाच असं छान थोडंसं डेकोरेट करते. आणि ही ऊलची अशी छान वेणी घालून घेतली आणि असं याच्यावर स्टिक करून घेऊया. मग आपली एक राखी तयार होते. इथं दाखवते आता मी ना. यावेळेस परत हे पण थोडंसं वेगळं करून बघायचं ट्राय केलं आहे. कारण फेविकॉलनं जेव्हा आपण लावतो ना, म्हणजे आपल्याला जर घाई असेल तर मग खूप वेळ लागतो सुकायला. तर मग हे जे ग्लू डॉट्स आहेत ना, त्यांनीच मग मी चिटकवण्याचा प्रयत्न करते यावेळेस. बघूया कसं होतं. असं करून याचं एक सेंटर घेऊया आणि चिटकवूया त्याला. येस, अशी आपली एक ही राखी तयार आहे. आता दुसरी राखी इथे मी बनवून घेतेय. आणि इथे देवासाठी छोट्याशा छान राख्या कशा बनवायच्या ते पण दाखवल्या आहेत मी. बघा अशा छान देवासाठी पण राख्या बनवून घेतल्या आहेत, फक्त एक स्टोन लावून ऊलच्या. खूप क्यूट दिसत होत्या. आता मी तुमच्यासोबत फ्लॉवरच्या भाजीची रेसिपी शेअर करत आहे. त्यासाठी आपण एक पॅन घेतला आणि त्यामध्ये आपण तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घेणार आहोत आणि त्यानंतर स्वच्छ धुतलेली कोबी निवडलेली आपण त्यात घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि वरतून आपल्याला हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. नंतर त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर त्याच्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आणि आपल्या गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. एका 10 मिनिटानंतर अशी भाजी आपली तयार होईल. आणि नंतर एक पॉट घ्यायचा आपल्याला छोटा मिक्सरचा आणि त्यामध्ये कांदा, आलं, लसूण, मिरची घालायची आहे आणि त्याची अशी छान पेस्ट करून घ्यायची आहे. आता भाजी काढून घ्यायची आहे आपल्याला आणि त्याच पॉटमध्ये फोडणीसाठी तेल घालून घ्यायचं आहे. आणि आता तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण ही पेस्ट ॲड करून घेणार आहोत आणि तिला छान परतून घेणार आहोत. तर असा छान रंग बदलेपर्यंत, तेल सुटेपर्यंत त्याला परतवायचं आहे. इथे आपण घेतलेलं आहे जिरे पावडर, धने पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि हा आहे सब्जी मसाला. तो आता आपण त्यात टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला हे सगळे मसाले ॲड करायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तिखट तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे थोडंसं ॲड करायचं आहे. आपण त्यात हिरवी मिरची घातली हे अजिबात विसरायचं नाही आहे. त्यानंतर इथे पाणी ॲड करायचं आहे आणि
पनीरच्या ग्रेव्हीप्रमाणे आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी बनवायची. वरून थोडंसं मीठ घालायचं कारण ऑलरेडी आपण कोबीमध्ये मीठ घातलेलं आहे. आणि नंतर आता ही बनवलेली भाजी त्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि वरून छान कोथिंबिरी भुरभुरून घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट इथे आपल्याला ॲड करायचा आहे तो म्हणजे बटर. आणि बटर घालून छान मिक्स करून आता ही भाजी काढून घ्यायची आहे. आता इथे आपली गरमागरम भाजी रेडी आहे. आता इथे आपण करत आहोत नेक्स्ट रेसिपीची तयारी. इथे साजूक तूप घेतले मी आणि ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये बदामाचे काप घालून घेतले. तुम्ही अजूनही ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता. इथे गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर ते काढून घेतलेत आणि त्याच्यानंतर त्याच कढईत मी 1 कप रवा ॲड करून त्याच्यात 2 चमचे साजूक तूप घालून घेतले. याला छान हलवून घ्यायचे कंटिन्युअसली आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि नंतर आपण एका बाउलमध्ये त्याला काढून ठेवू शकतो कारण वेळेवर आपण गरमागरम त्याचा शिरा बनवू शकू. तर इथे ते रेडी झालेलं आहे. 1 hour later. इथे आपली ओवाळण्याची तयारी करून पण झाली आणि मुलांनी थोडीशी बिघडवून पण झाली आहे. शिवाय आपल्याला वाटतं दुसरीकडे जातो ताट घेऊन जावे का आपले आपलेच ताट. पप्पा म्हणतात नाही ओके आमच्याकडे असं करतात. नाही आमच्याकडे करतो. ऐकलं नाही त्यांनी. नाही जाऊ दे आता ते सगळीकडेच करतात पण नको. तुमच्याकडेच करतात म्हणायचं मग. लगेच खायलाच चालू केलं बघ. राखी बांधतो. श्लोकीचं तर खूप भारी आलंय. का भांडतात? Cannot add tick leaf. शिवाय म्हणते बॉईज कॅन नॉट ॲड टिकली. मला खूप वेळ कळतच नव्हतं काय म्हणते तर. दाल, राईस, पापड, भाजीची रेसिपी तर ऑलरेडी दाखवली. शिऱ्याची तयारी करून ठेवली होती आणि कणिक पण मळून ठेवली होती. तर इथे प्राची आणि अस्मिता आता चपात्या बनवत आहेत गरमागरम आणि मी आता राहिलेली शिऱ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे 1 कप रवा घेतला होता भाजून ऑलरेडी. ज्या पॅनमध्ये शिरा करायचा त्यात ॲड करून घ्यायचा आणि नंतर उकळलेलं पाणी आपण त्याच्यामध्ये घालायचं. एरवी मी दूध घालते साखरेच्या शिऱ्याला, पण याची टेस्ट काहीतरी वेगळीच छान लागणार आहे, सो तुम्ही पाणीच ॲड करा. त्याच्यानंतर इथे आपण 1.5 कप गूळ घालून घेणार आहोत आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर असं चटचट होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 स्पून आपल्याला साजूक तूप ॲड करून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्स करायचं आहे. आणि आता वरतून घालतोय आपण वेलची पूड आपल्या आवडीप्रमाणे. ड्रायफ्रुट्स मी यात ॲड केले नाही आहेत कारण मुलांना पण शिरा हवा होता तर त्यांना प्लेन द्यायचा होता आणि मग मी मोठ्यांसाठी असे वरतून ड्रायफ्रुट्स ॲड केलेत. आता इथे मी भजी काढून घेते गरमागरम. तर असा करायचा आपण झटपट आणि गरमागरम स्वयंपाक. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तर चला बघूया आता आपण कशी होतात भजी वगैरे आणि आमची जेवणं.
छान झाले. छान झालं. छानच म्हणायला लागेल. मी जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर खूप सगळ्या गप्पा, मुलांचा खूप सगळा दंगा गोंधळ चाललेला, मस्ती. आणि श्रीनिकेत दिसले नाहीत तुम्हाला आज, तर ते लेट आलेले. आणि त्याच्यानंतर त्यांचं जेवण वगैरे झालं आणि मग ते सगळे चालल्या गेले. तर बस आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता. तर तुम्हाला शिऱ्याची रेसिपी कशी वाटली, देन भाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण ते अगदी मोफत आहे. आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून काय होईल की मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. टिल देन बाय, टेक केअर, स्टे ट्यून.